ओम नारायणाय नमः। ओम माधवाय नमः। ओम गोविंदाय नमः। हात जोडायचे ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, नमो नारायणाय नमः, देवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, सर्वक्षेत्रसमाय नमः, परोक्षाय नमः, नारसिंहाय नमः, सुताय नमः, नारायणाय नमः, केशवाय नमः, विष्णुये नमः, मंगले कृष्णाय नमः। तथापि देवानां देवाता देवाय गणेशदेवानो देवावतो दीर्घमायुः ताडी लावायची। वासुदेवताभ्यो नमः। एतत्सर्व प्रधान देवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। पविक नमः लोकाच्या वरा जोराते कुमारचंद्रोगजान चैतन्यवाणी प्रणयामे विद्यारंभे विवाहिती प्रवेशी निर्गमिता संग्रामी संकटके संविनोद तथयाने शुक्लांबरंदे गोजहि वरुण धर्म मंगलवांगल्ये शिवे सर्वासाधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति मंगलम हृदयस्य भवानी तदेव लग्नं तदेव ताराबलंदेव वलंदेव विद्याबलंदेव वलंदेव लक्ष्मी बलदेव ग्रहंतराणि लाभस्य ज्ञान ज्ञान कुतस्य ज्ञान मराजा येशामि नतर सगे प्रणव ज्ञान सर्व कार्याणि वर्षा भाद्रपदमध्ये सप्तम्यां मध्यवासरा बृहस्पतिवासरे दिवस नवचत्रे वर्षे दिवस नवचत्रे मेषतिले चंद्रे दिवसिले सुये वृषभतिले देववरो सर्ववेव मूलके कायां शुभमंगलो भवमणे आत्मना कर्तव्या मला तयारी केल्याप्रमाणे समर्पयावी। आपल्याला गणपतीची जशी प्रार्थना करता येईल तशी प्रार्थना करायची। प्रारंभ विद्यार्थी आराध्य लोडेश्वरा सिंगाकेश दरिद्रनुकवगे केशांतरा वाजवे प्रार्थना पूर्व नमस्कारांचा विड्यावर काय तोडायचे खाली तोडायचे सामानात तोडायला पाहिजे। विड्यावर नाही तोडायचं पण विड्याची पूजा करायची। 17 महागणपती आवाहनार्थान्नोर्पयामि करुद्धाय महागणपती आवाहनार्थान्नोर्पयामि महागणपती
मागून बना. आता बाकीच्या मथुरेमध्ये अवतार धरला कृष्ण देवीच्या गर्भासी आला सोडून वेड्या बंद सोडिला चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला शोभला जोरे जो गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला आनंदाच्या घरी आनंद झाला मुड्या तोडली शिकली मांडली पुष्पांचे हार देव वर्षती शोभला जोरे जो शिवाजी मानसी दासी नवती उत्सवाती सर्वांच्या मुखी कृष्ण हा छंद त्याच्या छंदाने नाचे गोविंद शोभला जोरे जो चवथ्या दिवशी चवथी होती बाळ बाळती नानी होती निवेदा रूपी नारायणी केल्यावरल्या तारेची वाढती शोभला Thank you.